तर मी ह्या व्हिडिओला मी दोन पार्टात डिवाईड करेल. की पहिला पार्टमध्ये की एक कनेक्शन किंवा स्टोरी, आणि दुसरा पार्ट म्हणजे एक अँकीचं एक शॉर्ट ट्युटोरियल देईल. तर मी कसं लक्षात ठेवतो सायंटिफिक नेम, तर मी सायंटिफिक नेम आणि कॉमन नेम यांच्यामध्ये काहीतरी कनेक्शन सापडतो. आता कनेक्शन म्हणजे काय, तर मी आता एडिट करताना पाहत होतो, तर दोज ट्रेक्स साऊंड सो बॅड. तो आय जस्ट रिअलाइज की ट्रेक्स द होल फॉर्म्युला बिहाइंड मेकिंग अ ट्रॅक और निमोनिक शुड बी ट्रेक्स शुडंट बी लाईक फनी और एंटरटेनिंग. ट्रिक्स क्रिंजी असू शकतात, ट्रिक्स वल्गर असू शकतात, त्या एंटरटेनिंगच असावं असं काही नाही. तर ह्या पुढच्या ज्या सांगणार आहे त्या ट्रिक्स मी बनवल्या, तर दोज माइट बी क्रिंजी टू यू, बट या द ट्रिक्स शुड फील क्रिंजी. दॅट्स वॉट आय वॉन्ट टू टेल. एन्जॉय द व्हिडिओ. तर कनेक्शन म्हणजे जसं इथं दिलं आहे, सपोज हे आहे सोरगम मिज फ्लाय, त्याचं सायंटिफिक नेम आहे कॉन्टॅरिनिया सॉर्गिकोला. तर मी काय केलं, हे जे फ्लाय आहे शेवटचं, ह्या फ्लायचं कनेक्शन ह्या कोलासोबत लावलं. तर कसं, आता फ्लाय म्हणजे आपण कसं म्हणतो उडणं, आणि कोला काय झालं एक ड्रिंक प्रकारचं. तर कोणतरी ड्रिंक केलं आणि तरी कसं तरी इकडं तिकडं चालत होता, राईट, ड्रिंक करून. तर कोला पिला आणि कोणतरी उडत होता, ड्रिंक करून उडत होता. तर याच्यावरून एवढं नेहमी लक्षात राहते की फ्लाय, सोरगम मिज फ्लाय आलं की काहीतरी शेवटी कोला आहे सायंटिफिक नेममध्ये. आणि थोडासा स्ट्रेस दिला तर मग बाकीचं जसं पाठ केलं की कॉन्टॅरिनिया सॉर्गी कोला, त्यातलं हे जे सॉर्गी आणि कॉन्टॅरिनिया आहे हे आपोआप लक्षात येते. आता आणखीन एक एक्झाम्पल की हे जे टॉप शूट बोरर आहे, टॉप शूट बोरर त्याचं सायंटिफिक नेम आहे स्किर्पोफॅगा एक्झर्प्टॅलिस. तर मी काय केलं, याचा जो टॉप आहे आणि याचा एक्झर्प्टॅलिस याच्याचा एक्सेप्ट म्हणजे मी घेतलं त्याला एक्सेप्शनल. जो टॉपवर असतो तो एक्सेप्शनल असतो. अशा प्रकारे मला तो एक्झेप्टॅलिस एवढं लक्षात राहिलं. आणि जसं पाठ केलं आणि स्किर्पोफॅगा मग थोडंसं स्ट्रेस दिलं की ते स्किर्पोफॅगा आपोआप आठवतं. आणखीन एक एक्झाम्पल की हे जे इथं आहे अर्ली शूट बोरर आणि इंटरनोट शूट बोरर, तर यांच्या दोघांचा जीनस जो आहे तो सेम आहे. तर मग नेहमी सायंटिफिक नेम पाठ जरी झालं तरी याच्यातलं हे कळत नाही कोणतं सायंटिफिक नेम कुणाचं आहे. तर मी काय केलं, हे जे इंटरनोट शूट बोरर आहे याची स्पेलिंग आणि अर्ली शूट बोररची स्पेलिंग मोठी आहे. तर इंटरनोट शूट बोरर ज्याची मोठी स्पेलिंग त्याचं मोठं सायंटिफिक नेम. तर आता ह्या कनेक्शनमुळं काय होतं, यांनी पूर्ण नाव तर पाठ होत नाही, पण आता जे कॉम्प्लेक्स सायंटिफिक नेम आहे त्याला मोठंच्या मोठं कधी आपण ऐकलेलं नसतं. याचा एक हिंट मिळतो की असं काहीतरी त्या नाव आहे, काहीतरी आहे त्यात. सपोज की सोरगम मिज फ्लाय, त्याचं एक कॉन्टॅरिनिया सॉर्गिकोला. तर फ्लायवरून ती जर ते कनेक्शन, ती स्टोरी जर लक्षात राहिली, तर मग एवढं तरी नक्की होतं की तिथं कोला काहीतरी आहे त्याच्या सायंटिफिक नेममध्ये, स्पेसिफिक एपिथेटमध्ये कोला असं काहीतरी आहे. आणि जसं जसं आपण पाठ करत जातो, तुमची जसं कसं पाठ करत असतो तुम्ही, जी काही मेथड असेल त्याला मग ते बाकीचं आठवून जाते नंतर थोडासा स्ट्रेस दिला की. तर आता याच्यानंतर मी पाठ कसं करतो, तर याच्यामध्ये येतं एक फ्लॅश कार्ड ॲप अँकी. तर हे आता अँकी काय आहे, तर अँकी एक फ्लॅश कार्ड ॲप. त्याचा काय असा इंटरफेस, त्यामध्ये काय होईल, आपण फ्लॅश कार्ड बनवले की इथे सपोज आलं पहिला फ्लॅश कार्ड आहे की राईस येलो स्टेम बोरर. तर इथे पूर्ण पेजवरती फक्त एकच नाव दिसेल. आणि जेव्हा आपण एंटर दाबू, खाली त्याचं सायंटिफिक नेम आहे स्किर्पोफॅगा इन्सल्टिव्हलास. तर याच्याने की आपण जे वहीवरती लिहितो आणि तिथं हात ठेवून असं वाचायचं करतो ना प्रयत्न, तर त्याला हे रिप्लेस करत आहे. आणि याच्यात एक्स्ट्रा एक थिंग की याच्याने ॲक्टिव्ह रिकॉल सोपा होत आहे. ते कसा की खाली काही ऑप्शन येतात, हे अगेन, हार्ड,
गुड आणि इझी. आता हे नाव केल्यानंतर, पाठ झाल्यानंतर आपल्याला किती स्ट्रेस लागला आठवायला अगेन, की 10 लगेच आठवलंच नाही किंवा खूप हार्ड गेलं, चांगलं आठवलं किंवा हे खूप सोपं गेलं. तर याच्यापैकी एक क्लिक केल्यानंतर वरती त्याचा टाईम येतो आहे. इथं 10 मिनटं येतं आहे, 5 दिवस येतं आहे, इथं 4.5 महिने आणि इथं 1 वर्ष. तरी प्रत्येकाचा वेगळा असेल. जसं जसं प्रॅक्टिस केलं हा टाईम वाढत जाईल किंवा कमी होत जाईल. तर सपोज मी इथं जर हार्ड केलं, सपोज मला हे आठवायला अवघड गेलं आहे, तर मी इथे दाबेल हार्ड दाबल्यानंतर काय होईल की 5 दिवसानंतर किंवा तुम्ही जे कोणतं ऑप्शन चूज केलं आहे त्याचा जो काही टाईम तिथं आहे तेवढ्या टाईमानंतर ते वापस आपल्याला कार्ड ॲपमध्ये दिसेल. आणि काय होईल मग 5 दिवसांनी परत आपण प्रॅक्टिस करताना ते कार्ड आपल्या हातून जाईल आणि त्याचं एक रिव्हिजन होऊन जाईल. याला ॲक्टिव्ह रिकॉल म्हणतात आणि यानं ते सोपं होऊन जात आहे. तर अँकी पूर्ण आपलं रिव्हिजनचं काम अँकी करतं आहे. सायंटिफिक नेमचं रिव्हिजन अँकी कराल. याने असा फायदा की कुठेही आपण बसलो आहेत, बँकेत गेलो आहेत किंवा लेक्चरमध्ये 5 मिनटं टाईम आहे, तर अँकी उघडायचं आणि 4-5 जे फ्लॅश कार्ड आहेत आजचे तेवढे सॉल्व करून टाकायचे. म्हणजे यांनी एकदम एफर्टलेस रिव्हिजन होईल आणि एक्स्ट्रा वेळसुद्धा द्यायची गरज नाही. तर हे अँकीचं ॲप डेस्कटॉपवरती पण आहे आणि फोनमध्ये पण येतं आहे. दोघांना इंटरफेस सेम आहे. तर याला आता फ्लॅश कार्ड बनवायचे कसे, तर अँकीचा ॲप प्ले स्टोरवरून इन्स्टॉल करून त्याला लॉग इन वगैरे करून तिथं फ्लॅश कार्ड एक तर मॅन्युअली टाईप करता येतील किंवा सेकंड की जर आपल्या बॅचमध्ये एखादा पोरगा राहते, कोणतरी कंप्लीट करते फ्लॅश कार्ड, तर त्यानं केलेली त्याची ती फ्लॅश कार्डची फाईल आपल्या फोनमध्ये घेऊन ती अँकीच्या ॲपमध्ये इम्पोर्ट पण करता येते. तर मग डायरेक्टली ते दिसतील, बनवायची गरज नाही. आणि मॅन्युअली टाईप वगैरे कसं करायचं ते त्याचं ट्युटोरियल हे.